तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंडिशनल स्टेटमेंट्स जे आहे जावामधले ते बघणार आहोत. ठीक आहे. तर आता कंडिशनल स्टेटमेंट्स म्हणजे काय? कॉन्स जावा असं ठेवूया तिथे, कंडिशनल स्टेटमेंट्स जावामध्ये. ठीक आहे. तर आता कंडिशनल स्टेटमेंट्स जे आहेत जावामध्ये तर कोणते आहेत तिथे? तर इफ कंडिशन आहे तिथे, इफ आहे, त्यानंतर कमेंट टाकूया, इफ आहे, त्याच्यानंतर इफ एल्स आहे, त्यानंतर एल्स इफ एल्स ते आहे, त्याच्यानंतर इफ एल्सचा लॅडर असतो, त्याच्यानंतर नेस्टेड इफ कंडिशन्स असू शकतात तिथे, आणि स्विच केसेस. ठीक आहे. तर हे कशा प्रकारे वापरलं जातात, कुठे वापरायचं आहे ते आपण शिकू शकतो तिथे. तर आता विषय कसा आहे, सुरुवात आपण इफ कंडिशनने करूया तिथे. तर एक क्लिअर डिस्टिंक्शन आहे स्विचमध्ये आणि आपल्या इफ कंडिशनमध्ये, की स्विच जे आहे ते सगळ्याच गोष्टीवरती काम नाही करू शकत. ठीक आहे. तर आता इनिशियली आपण हेच बघणार आहोत, काय म्हणतात ते, इफ कंडिशन. ठीक आहे. तर इफ कंडिशनमध्ये कसं आहे की आता जर मला कंपॅरिझन करायचं असेल या दोन नंबर्सचं, म्हणजे रिलेशनल ऑपरेटर्स वापरायचे आहेत मला इथे, तर आता मला चेक करायचं आहे की A<10. तर इथे आता मला हे चेक करायचं आहे, A<10 ना, A<B. ठीक आहे. तर आहे का A<B? असेल तर काय आहे, इथे लिहा A=B. ठीक आहे. नसेल तर लिहा system.out.println A=B. ठीक आहे. तर आता इथे काय आहे की लेस दॅन, ग्रेटर दॅन असे सिम्बॉल्स आहेत तिथे. ठीक आहे. लेस दॅन म्हणजे आता इथे कसं आहे, A<B म्हणजे वाचताना आपण अशा प्रकारे वाचायचं आहे, म्हणजे A ची व्हॅल्यू ही B पेक्षा कमी आहे का, लेस दॅन. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ग्रेटर दॅन, म्हणजे A ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन B ची व्हॅल्यू. ठीक आहे. ते झाल्यानंतर आहे लेस दॅन इक्वल्स टू. तर आता लेस दॅन इक्वल्स टू जे आहे ते असं लिहिलं जातं इथे लिहून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे. तर A<=B म्हणजे आता A ची व्हॅल्यू आहे ती B पेक्षा कमी किंवा B च्या इक्वल, म्हणजे B च्या समान व्हॅल्यू आहे का, असं. तर हे आपण चेक करतो लेस दॅन इक्वल्स टू मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ग्रेटर दॅन इक्वल्स टू, म्हणजे ग्रेटर दॅन इक्वल्स टू म्हणजे A ची व्हॅल्यू B च्या इक्वल्स किंवा त्यापेक्षा अधिक आहे का. ठीक आहे. इथे ग्रेटर म्हणजे काय, अधिक. ठीक आहे. आता ते झाल्यानंतर आहे इक्वल्स, A=B. ठीक आहे. तर असे जे आहेत ते इथे ऑपरेशन्स करता येतात तिथे. म्हणजे आता ह्याला जे आपण बोलतो काय, रिलेशनल ऑपरेटरवर बेस्ड जे ऑपरेशन आहेत ते करता येतात तिथे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू चेक करायची असेल, A10 आहे का, A20 आहे का, A30 आहे का, काही असं, ते जे असेल तेही आपण इथे करू शकतो इफमध्ये. तर इफ बऱ्यापैकी तुम्ही म्हणू शकता फ्लेक्झिबल आहे तिथे. तर आता याला रन करूया आपण, म्हणजे तुम्हाला कळेल कशा प्रकारे चालतं ते. एक सेकंड, कुठे राहिलं आहे, तिथे सेमिकोलन राहिलं आहे. तर सेमिकोलन राहिल्यावरती असा एरर येतो आपल्याला. ठीक आहे. तर आता रन झालं, A=B. तर आता बाकी तुम्ही ऑपरेटर्स जे आहेत ते टाकून पण थोड्या प्रकाराने स्टेटमेंट चेंज करून तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे. तर आता सांगायचा विषय कसा आहे की आता स्विच ही कंडिशन नाही घेऊ शकत. ठीक आहे. तर आता इथे कसं आहे की स्विचमध्ये समजा तुम्ही असं लिहायला गेलात, हे जे आहे ते, तर आता स्विचमध्ये मुळात कसं आहे की आता इथे समजा ट्रू टाकताय तुम्ही, असं स्विचमध्ये ट्रू टाकताय व्हॅल्यू, आणि इथे तुम्ही कम्पेअर करता केस घ्यावी लागेल, किंवा असं तुम्ही लिहू शकता इथे स्विचमध्ये A<B असं लिहायला गेलात तरी पण तुम्हाला जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला लालमय दिसत आहे. तर इथे त्याचा अर्थ काय, कॅनॉट स्विच ऑन अ व्हॅल्यू ऑफ टाईप बुलियन, ओनली कन्व्हर्टेबल इंट व्हॅल्यू स्ट्रिंग और इनम व्हेरिएबल्स आर परमिटेड. ठीक आहे.
तर हे एक महत्त्वाची गोष्ट आहे स्विच केस वापरताना, की इथे तुम्ही अशा प्रकारे कंपॅरिझन्स जे आहेत ते नाही करू शकत. इथे आता जर तुम्हाला ए स्विच करताय तुम्ही इथे आणि केस काय देताय इथे, एची व्हॅल्यू केस समजा 10 लिहिली आहे तुम्ही इथे किंवा इथे, तर केस 20 लिहा असं. इथे मध्ये मध्ये आपण ब्रेक टाकायचा असतो, म्हणजे ही कंडिशन इथे संपली, ती कंडिशन कुठे संपली, अशा गोष्टी चेक करण्यासाठी आपण एक ब्रेक देतो तिथे. ओके, आता इथे काय देतोय मी, केस 10 म्हणजे एची व्हॅल्यू चेक करणार आहे तो. ठीक आहे, म्हणजे एक्झॅक्ट व्हॅल्यू जी आहे एची ती चेक केली जाणार आहे. तर आता इथे काय, ए व्हॅल्यू इज 10. ठीक आहे, आणि इथे समजा घेतलं तर ए व्हॅल्यू इज 20. ठीक आहे, तर याला रन करायचा आपण प्रयत्न करू. हे बघा इथे आलं ए व्हॅल्यू इज 10. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या व्हॅल्यू जेव्हा डायरेक्टली कम्पेअर करायच्या असतील कोणत्याही प्रकारच्या, तेव्हा आपण स्विच वापरतो. आणि जेव्हा आपल्या कंडिशनल काही चेक करायचं असेल तिथे, म्हणजे आता रिलेशनल ऑपरेटर वापरून, म्हणजे एखादी वस्तू ग्रेटर दॅन आहे का, लेस दॅन आहे का, किंवा काय आहे, तर त्यासाठी आपण इफ कंडिशन वापरतो. तर खूप साऱ्या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही इफचा पर्याय म्हणून स्विच वापरा. तर इफचा पर्याय म्हणून स्विच नाहीच आहे. स्विच फक्त तुमचं व्हॅल्यू बेस्ड सिस्टम आहे तिथेच वापरायचं आहे. सगळीकडे तुम्ही स्विच केस वापरू शकत नाही अशा केसमध्ये. ठीक आहे, आता काही मॉडर्न लँग्वेजेस जसं जावास्क्रिप्ट वगैरे आहे, तिथे तुम्हाला इथे ट्रू पास करून असं उलट्या सुलट्या कंडिशन लिहिता येतात. बट त्याच्यात कसं आहे की आपल्या प्रेडिक्टेबल आउटपुट कधीच काढता येत नाही स्विच वापरून. त्या केसमध्ये जर तुम्ही रिलेशनलने काहीतरी हे करून हॅक करून तुम्ही करायला गेलात तर तुम्हाला आउटपुट प्रॉपर येणार नाही आहे तिथे. त्यामुळे हा एक डिफरन्स आहे, तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर आता एक बेसिक प्रोग्राम जो सगळीकडे आपण वापरतो तिथे इफ कंडिशनमधला, तर तो आहे, आता काय एक स्कॅनर घेऊया आपण इथे, इम्पोर्ट java.util मध्ये स्कॅनर आहे, लक्षात घ्या. जेवढा गरजेचा क्लास आहे तोच इम्पोर्ट करत जावा. स्कॅनर स्कॅनर ठीक आहे. scn डॉट नेक्स्ट काय घ्यायचं आपल्याला, इंटिजर घ्यायचं. तर पहिल्यांदा आधी इंट डिक्लेअर करा. तर आता काय इंट व्हॅल नाव दे, व्हॅल 0 ठेवूया आधी सुरुवातीला. व्हॅल्यू व्हॅल इज इक्वल्स टू scn डॉट नेक्स्ट इंट. ठीक आहे, आता पहिलं थोडंसं त्याला हे लिहून ठेवू, एंटर युअर एज. ठीक आहे, एकदम सिम्पलचा प्रोग्राम आहे हा इथे, आणि खूप साऱ्या लोकांनी 500-700 वेळा तरी केला असेलच. पण आता कसं आहे की आपण रिवाईज करतो गोष्टी, त्यासाठी इफ एज लेस दॅन 18, तर काय नॉट एलिजिबल. म्हणजे एक सिम्पल कंडिशन जी आपण चेक करतो एखाद्या साईटवरती, म्हणजे एज आपल्याला चेक करायचं असेल किंवा काय करायचं असेल तर ते अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर इथे एलिजिबल. तर हा जो प्रोग्राम एकदम सिम्पलचा प्रोग्राम आहे इथे, तर रनचं बटन कुठं. ठीक आहे, आता इथे 12 टाकूया, नॉट एलिजिबल. आता 18च्या वर अर्थात टाकून बघूया. सॉरी, इथे आपण रन करतो, बाय मिस्टेक तिथे क्लिक झालं. आता इथे 20ची व्हॅल्यू, सर 20ची व्हॅल्यू आपण टाकून बघूया, एलिजिबल. ठीक आहे, तर हे असं झालं की तुम्ही एखादी वस्तू कम्पेअर करताय, त्यासाठी इथे तुम्ही वापरताय. आता कसं आहे की तुम्हाला रेंज ऑफ व्हॅल्यूज दिलेल्या आहेत तिथे, म्हणजे रेंज आहे त्याच्यात व्हॅल्यू दिलेल्या आहेत तिथे. तर आता कसं आहे, एंटर युअर पर्सेंटेज. ठीक आहे, तर सॉरी, हा पण एक महत्त्वाचा आपण बोलतो ते यातला घटक आहे की आता कंडिशन्स ज्या आहेत त्या इथे, त्या तुम्ही आता कशा आहेत, तुम्हाला मॉडिफाय करायला लागणार आहेत कंडिशन्स.
तर आता इथे कसं आहे की आपल्याला ग्रेडिंग सिस्टम हवी आहे. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिलं काय आहे, व्हॅल ग्रेटर दॅन 75 ग्रेटर दॅन इक्वल्स टू 75. ठीक आहे. 75च्या वर टक्के असतील तर काय आहे तिथे आपण म्हणूया डिस्टिंक्शन आहे. एल्स इफ. आता इथे कसं आहे एल्स इफ वापरायचं आहे. ठीक आहे. आणि लक्षात घ्यायचं आहे एल्स इफ आणि इफ वेगळ्या प्रकारे काम करतात. तिथे एल्स इफमध्ये जेव्हा तुमची सगळे जे लिहिलेल्या कंडिशन्स आहेत त्यातली एक जरी कंडिशन एक्झिक्यूट झाली तर पुढच्या कंडिशन बघणारच नाही आहे कंपायलर. आणि जर तुम्ही इफ सगळ्या लिहिले असतील 50 इफ लिहिले असतील तर प्रत्येक कंडिशन कंपायलर चेक करणार आहे. ठीक आहे. तर मग तुम्हाला ठरवायचं आहे एखादी कंडिशन म्हणजे एक्सक्लुसिव्हली हँडल करायची आहे किंवा एखाद्या कंडिशनला समजा 2 आउटपुट्स येऊ शकतात तिथे, तर तेव्हा तुम्ही इफ वेगळे वापरायचे, एल्स नाही वापरायचं आहे. एल्स म्हणजे काय, हे नाही तर इथे जा, त्याच्याही इथे नसेल तर खाली जा अजून. ठीक आहे. तर त्यामुळे जर लक्षात घेऊन तुम्ही वापरायचं आहे तिथे. ते कसं आहे तुम्ही लिहाल ग्रेटर दॅन इक्वल्स टू 60 आणि अँड आपण म्हणतो ना 60पेक्षा अधिक आणि लेस दॅन 75 75पेक्षा कमी. 60पेक्षा अधिक आणि 60 किंवा 60पेक्षा अधिक आणि 75पेक्षा कमी. ठीक आहे. आता इथे कसं आहे अँड आहे, इथे 2 एम्परसँड लिहिले म्हणजे त्याचा अर्थ अँड आहे आणि 2 व्हर्टिकल बार्स तुम्ही केले अशा प्रकारे. ठीक आहे. तर त्याला ऑर म्हटलं जातं. ठीक आहे. ऑर म्हणजे काय 60% किंवा 75पेक्षा कमी. आता इथे प्रॉपर कंडिशन कोणती येईल, बरोबर कंडिशन 60 किंवा 60पेक्षा अधिक आणि 75पेक्षा कमी, म्हणजे ते लोक आहेत ते फर्स्ट क्लासमध्ये येणार. ठीक आहे. तर इथे आपण लिहू फर्स्ट क्लास. आता हे पण एक्झाम्पल खूप साऱ्या स्टुडंट्सनी केलेलं असणार आहे ज्यांनी प्रोग्रामिंग शिकले आहेत तिथे. पण आता इथे कसं की तुम्ही हे अगदी बेसिक एक्झाम्पल जरी असले तरी पण तुम्ही प्रॉपरली करणं गरजेचं ह्यासाठी असतं आहे, कारण हे जे आहेत बेसिक प्रोग्राम्स त्याच्यातून तुम्ही मोठ्या लेवलचे प्रोग्राम्स लिहू शकणार आहात जर तुम्हाला बेसिक कंडिशन्सच कळल्या नाहीत. आता खूप साऱ्या लोकांचा प्रॉब्लेमच हा होतो की त्यांना कंडिशन्सच लिहिता येत नाहीत. तिथे काय लिहायचं आहे, कोड कुठून सुरुवात करायचं आहे, इतरत्र प्रॉब्लेम असतात लोकांचे. तर मग त्यासाठी कसं आहे की तुमचे बेसिक्स कन्सेप्ट जे आहेत ते क्लिअर असतील तर तुम्हाला ॲडव्हान्स कन्सेप्ट शिकताना काही त्रास होणार नाही. ठीक आहे. तर आता इथे कसं आहे की लेस दॅन 60 आणि 35पेक्षा एक्स्ट्रा, 35पेक्षा जास्त, सॉरी माय बॅड. तर ते असलं तर सेकंड क्लास आणि त्याहीपेक्षा कमी असेल तर अर्थात फेल आहे. ठीक आहे. तर ती पण केस लिहायची आहे इथे. फेल. ठीक आहे. तर हे आहे. आता इथे याला मी रन करतो. आता इथे पर्सेंटेज जे आहे ते आपण 62 टाकूया. तर 62 काय आलं फर्स्ट क्लास. तर ते कंडिशन कोणती झाली, पहिल्या कंडिशनला हा आला कंपायलर. तिथे काय होतं व्हॅल ग्रेटर दॅन इक्वल्स टू 75 जर असेल तर डिस्टिंक्शन आहे का, नाही. तर सेकंड कंडिशन काय होती व्हॅल्यू ग्रेटर दॅन इक्वल्स टू 60 आणि लेस दॅन 75 60पेक्षा अधिक आहे का, हो, आणि 75पेक्षा कमी आहे का, तर तेही होय. तर तेव्हा मग काय केलं आपण फर्स्ट क्लास दिला त्याला. ठीक आहे. तर आता कसं आहे की अजून एकदा समजा रन करूया तिथे आणि समजा 32% देऊया. तर इथे तुम्ही बघाल तर इथे फेल दाखवतं. तर आता मी काय करतो की इथे आता कंडिशन तुम्ही बघितलं असतील तर आता मी इथे कसं लिहिलेलं आहे एल्स व्हॅल्यू ग्रेटर दॅन इक्वल्स टू 60 आहे आणि इथे लेस दॅन 60 आहे म्हणजे 60पेक्षा कमी आहे. तर मग मी तुम्हाला इफ वेगवेगळे कंडिशन लिहिले किंवा इफ एल्सचा लॅडर वापरला तर फरक काय हे सांगतो आता इथे. तर आता इथे मी काय लिहिलेलं आहे 60 लिहिलं आहे. ठीक आहे. आणि इथेही 60 आहे म्हणजे 2 ठिकाणी 60 आहे. पण तुम्ही बघाल तर एक्झिक्यूट होताना
फक्त तुम्हाला फर्स्ट क्लास दिसणार इथे. जर मी आता प्रोग्राम रन केला तर त्याला पहिली कंडिशन मिळणार आहे फर्स्ट क्लासवाली. त्यामुळे मी 60% जरी टाकले इथे तरी काय रन होणार आहे, फर्स्ट क्लास. ठीक आहे. आता मग तुम्ही म्हणाल की पुढची कंडिशन का नाही चेक केली त्याने. तर इथे कसं आहे की इफ आणि एल्स इफ वापरला तुम्ही तर तो काय करतो की ही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली तर पुढच्या कंडिशनला. म्हणजे जर तुम्ही 15 कंडिशन लिहिल्या असतील आणि तुमची कंडिशन थर्ड जी आहे ती सॅटिस्फाय करते व्हॅल्यूला तर तुम्ही लगेच तिथेच बाहेर पडणार आहात. पण आता जर मी प्रोग्रामला थोडा मॉडिफाय करतो आणि मी एल्सवाला हिशोब काढून टाकतो इथे, हे वाला केसच काढून टाकूया सध्या फक्त. ठीक आहे. तर आता इथे काय आहे, तुम्हाला दोन्ही दिसेल, म्हणजे फर्स्ट क्लाससुद्धा दिसणार आणि सेकंड क्लाससुद्धा दिसणार. 60ची व्हॅल्यू पुन्हा एकदा टाकू. हे बघा आता दोन्ही एक्झिक्यूट झाले. म्हणजे हा एक फरक आहे. तर हा क्लिअर फरक खूप साऱ्या लोकांना माहीत नसतो तिथे. तर मग हे एक तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एल्स इफ जेव्हा वापराल तेव्हा कंडिशन एक्झिट होते, सगळ्या कंडिशन्स चेक केल्या जात नाही. आणि जर इफ नुसते फक्त तुम्ही इफ एकाखाली इफ लिहित गेला तर तुमच्या सगळ्या कंडिशन एकूण एक सगळ्या चेक होणार आहे. ठीक आहे. तर आज आपण इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते लूपिंग स्ट्रक्चर्स बघणार आहोत. ठीक आहे. तर थँक्यू.